नमस्कार. वेलकम बॅक टू एजेस पॉडकास्ट. आज मी स्वतःला खूप लकी समजतो की आज मला हा एक खूप मोठा अनुभव प्राप्त झाला आणि अपॉर्च्युनिटी मिळाली डॉक्टरांचा पॉडकास्ट शूट करण्यासाठी. मला या डॉक्टरांना इंट्रोडक्शनची गरज नाही आहे, कारण की तुम्ही नागपूरमध्ये कोणालाही होमिओपॅथीबद्दल विचारलं तर त्यांच्या डोळ्यासमोर आणि त्यांच्या तोंडावरती एकच नाव असतं, ते म्हणजे डॉक्टर विलास डांगरे. आणि विलास डांगरे डॉक्टरांचं नाव घेतलं की तुम्हाला माहिती आहे की गेल्या 50 वर्षापासून त्यांनी समाजासाठी इतकं काही केलेलं आहे. निस्वार्थ सेवा, गरीब लोकांना खूप कमी आणि खूप चीप अमाऊंटमध्ये त्यांनी मदत केलेली आहे. त्यांना औषधं मिळवून देणं, असे डिसिजेस, क्रॉनिक डिसिजेस म्हणा किंवा स्किन टाईपचे डिसिजेस आणि असे डिसिजेस की ज्यांना अजूनपर्यंत ॲलोपॅथीमध्ये पण तितका सक्सेस नाही मिळाला, ते सगळीकडे फिरून आले आणि सगळ्यात शेवटी डॉक्टरांकडे आले आणि त्यांना तिथे यश मिळालं. डॉक्टरांना आत्ताच रिसेंटली पद्मश्री अवॉर्ड मिळालाय आणि मला तरी असं वाटतं की ही खूप भाग्य आहे माझं की मला त्यांच्यासोबत बोलून याच्याबद्दल डिस्कस करायला मिळतात. आपण त्यांची जर्नी ऐकू. त्यांनी कसं सुरुवात केली, त्यांनी किती किती लोकांना ट्रीट केलं. तुम्ही जर का डॉक्टरांबद्दल माहिती काढली तर असं कोणीच सेलिब्रिटी भारतामध्ये नाही आहे की ज्यांना डॉक्टरांनी ट्रीट नाही केलं आहे, इन्क्लुडिंग आपले प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी यांना सुद्धा डॉक्टरांची ट्रीटमेंट मिळालेली आहे. तर धन्यवाद डॉक्टर, तुम्ही मला हा वेळ दिला. नमस्कार. आणि कॉंग्रॅच्युलेशन्स आणि तुम्हाला नमस्कार इकडनंच की आज इतकी मोठी अपॉर्च्युनिटी, पद्मश्री सारखा अवॉर्ड मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि नागपूरचं नाव पूर्ण भारतभर नाही तर ग्लोबली देश सगळीकडे पसरलं हे फक्त तुमच्यामुळे. तर मला तुम्हाला हेच विचारायचं आहे की तुमचं बालपण कसं गेलं, तुमचा जन्म कुठे झाला, सगळ्यांना एक थोडं बहुत एक तुमची जर्नी कशी राहिली आयुष्याची आणि काय तुम्हाला असं सुचलं की तुम्ही याच फील्डमध्ये आले, डॉक्टरच केलं आणि डॉक्टर बनण्यामध्ये पण तुम्ही होमिओपॅथी चूज केलं. तर थोडंसं तुमच्याबद्दल मला सगळ्यांना इंट्रोडक्शन द्या. माझा जन्म अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार या गावी 4 नोव्हेंबर 1952 इथे झाला आणि तिथेच मी जवळजवळ 10 ते 12 वर्ष चांदूर बाजारमध्येच होतो आणि तिथे माझ्या वडिलांचं व्यवसाय होता. अच्छा. चांदूर बाजार हा गुळासाठी प्रसिद्ध आहे. हो, बरोबर. गुळासाठी एवढ्यासाठी की त्या जिल्ह्यामधले आणि इतर प्रदेशातला गुळ आमच्या चांदूर बाजारच्या ठिकाणी विकायला येतो आणि मोठ्या प्रमाणात ठोकमध्ये तो विकला जातो. अच्छा. असा आमच्या चांदूर बाजाराची प्रसिद्धी आहे. आणि दुसरी प्रसिद्धी अशी आहे की लगतच चांदूर बाजारच्या अगदी लगत म्हणजे 5 किलोमीटरवर प्रज्ञाचक्षू श्री गुलाबराव महाराज यांचा कर्मयोग हे त्या माधांमध्ये राहत होते आणि तिथेच त्यांचं वास्तव्य होतं आणि तिथेच त्यांनी साधना केली त्या जागेवर बसून. आणि बाजूलाच दुसरे संत श्रेष्ठ संत गाडगे महाराज बरोबर. हे आमच्या गावी फार मोठ्या प्रमाणात राहायचे. नागलवण म्हणून एक गाव आहे. माझ्या गावावरून हार्डली 4 किलोमीटर आणि त्या 4 किलोमीटरवर महाराजांनी अनेक चांगल्या गोष्टी तिथे निर्माण केल्या. चांगल्या गोष्टी म्हणजे चांगले संस्कार होतील, चांगलं शिक्षण दिलं जाईल अशा पद्धतीचा विचार, तेही गरिबांना विनाशुल्क आणि गरिबांसाठी सर्व गोष्टी उपलब्ध होतील आणि त्यांचा सातत्याने विकास होईल. आणि या माध्यमातून त्यांनी आपली जनता जनार्दनासाठी सेवा केलेली आहे. दरिद्री नारायणाची सेवा केलेली आहे आणि ही सेवा
मानवतेसाठी केली. खूप छान. आणि यांच्याच सहवासात राहून राहून तुमच्यामध्ये तो एक जनतेसाठी काहीतरी करायचा हा एक त्याच्यातनं तुम्हाला एक हा प्रकल्प असं म्हटलं दिसला. तरी अजिबात अडचण होणार नाही किंवा कोणतंही वावगं होणार नाही. हा. याचं कारण असं आहे की या अशा म्हणजे संत तुकडोजी महाराज, संत बरोबर. हे प्रज्ञा चषू, गुलाबराव महाराज, गाडगे महाराज यांचं सातत्याने आमच्या गावामध्ये वास्तव्य राहायचं मधून मधून. त्यांची कीर्तनं व्हायचे, त्यांची भजनं व्हायची आणि त्या माध्यमातून प्रवचनातून अनेक गोष्टी ते सांगायचे. आणि केवळ सांगायचे नाही तर आमचे गाडगे महाराज तर स्वच्छतेच्या नावावर पूर्ण गावाला कामाला लावायचे. हो हो. हे गाव स्वच्छ कसं राहील, घर स्वच्छ कसं राहील, केवळ घरच नव्हे तर आपलं मन सुद्धा त्या माध्यमातून कसं स्वच्छ राहील, चांगलं राहील, निर्मल राहील, पवित्र राहील असा विचार करणारी माणसं चा सहवास त्यांच्या वास्तवाच्या निमित्ताने झाला हे मी माझं स्वतःचं भाग्य समजतो. हो ना. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला हे कधी सुचलं की मला आता याच फील्डमध्ये जायचं आहे की डॉक्टर बनायचं आहे? हा. असं घरी तुमच्या काही बॅकग्राऊंड होतं का? नाही, घरी अजिबात बॅकग्राऊंड नाही. मी इथून म्हणजे चांदूर बाजारवरून 5व्या वर्गात असताना काही कारणामुळे नागपूरला आलो. माझी माझी बहीण नागपुराला रेशीबागमध्ये राहते आणि माझे जावई डॉक्टर प्रभाकरराव भोयर अच्छा. हे यांना असं वाटलं की नाही विलासला नागपुरात आणलं पाहिजे शिकायला. आणि त्यांच्या आग्रहाखातर मनामध्ये इच्छा नसतानाही कारण गाव सोडणे हो. मला काही खूप बरं वाटत नव्हतं. बरोबर. पण एकंदर यांचा आग्रह आणि घरातली एकंदर स्थिती पाहता मग मी इथे शिकायला आलो. आणि इथल्या महालमध्ये जे नवयुग विद्यालय आहे त्या नवयुग विद्यालयामध्ये माझा प्रवेश झाला आणि तिथून खऱ्या अर्थाने माझ्या आयुष्याला सुरुवात झाली. जर्नी. आणि मग तुमचे गुरु कोण होते डॉक्टर? 6व्या वर्गामध्ये इथे प्रवेश घेतल्यानंतर 10वी पर्यंत तिथे शिक्षण झालं. आणि 10वी नंतर मी मोहता विज्ञान महाविद्यालय इथे प्रवेश घेतला 10वी नंतर युनिव्हर्सिटी करण्यासाठी. बरोबर. तिथे जवळजवळ 1 वर्षाचा कालावधी खर्च केला आणि लक्षात असं आलं की ये अपने बस की बात नाही. तिथे लक्षात असं आलं वास्तविक ऍडमिशन फार यांनी मला तिथे मिळाली. कारण मोहता सायन्स महाविद्यालय हे फार चांगलं महाविद्यालय आहे. बरोबर. आणि त्यावेळेला ज्यावेळेला मी प्रवेश घेतला त्यावेळेला 60% असलंच पाहिजे त्यालाच प्रवेश मिळत होता. फर्स्ट क्लास. तर हा फर्स्ट क्लास. तर त्या अटीवर मला तिथे ऍडमिशन मिळाली. पण पलीकडच्या कालखंडामध्ये मी मराठी मीडियमचा विद्यार्थी. बरोबर. आणि तिथे सातत्याने इंग्रजी आणि तेही साधं इंग्रजी नाही एकदम हायफाय इंग्रजी ज्याला म्हणता येईल अशा पद्धतीचं शिक्षण तिथे दिलं जात होतं आणि ते आवश्यक होतं. बरोबर. मला समजत नसल्यामुळे ते अनावश्यक होतं असं मी म्हणणं हा मूर्खपणा ठरेल. ते हे शिक्षण चालू असताना ज्या वेळेला ऍक्च्युअल मला समजायला लागलं त्याचं शिकवणं. चांगल्यापैकी उत्कृष्ट प्राध्यापक त्या महाविद्यालयात होते. हळूहळू ते समजायला लागलं. पण जोपर्यंत समजायला लागलं तोपर्यंत अभ्यासक्रम संपलेला होता. आणि त्यामुळे परीक्षेमध्ये जे व्हायचं तेच झालं. परीक्षेमध्ये मी असफल राहिलो. आणि त्याच्यानंतर मात्र माझ्या घरच्या लोकांनी म्हणजेच डॉक्टर प्रभाकरराव भोयर जे होमिओपॅथीचे निष्णात डॉक्टर आहेत त्यांच्या आग्रहामुळे मी त्यावेळेला
इतर कामं करतच होतो. राष्ट्रीय संघाच्या हो शाखेमध्ये मी काम करत होतो. बरोबर. आणि अनेक सामाजिक कामांमध्ये माझा सहभाग राहत होता. कारण मला मनातून असं वाटत होतं की नाही, समाजामध्ये ज्यांना आवश्यक आहे त्यांना मदत केली पाहिजे. मग ते कोणत्याही प्रकारची असो, शारीरिक असो, आर्थिक असो किंवा अन्य कोणती असो, तर मी ते करायचा निश्चित प्रयत्न करत होतो. ह्या माझ्या संवेदना होत्या. बरोबर. त्या महाविद्यालयामध्ये ऍडमिशन घेतल्यानंतर हम्म. 5 वर्षाचा कालखंड तिथे संपला आणि ऍक्च्युअल प्रॅक्टिसमध्ये मी आलो. तेही पुन्हा सांगतो आहे की डॉक्टर प्रभाकरराव भोयर म्हणजे माझे जावई हा, हा. यांच्या आग्रहामुळे झालो. हो ना. मी घरी पाहत होतो त्यांची प्रॅक्टिस, हा, हा. आणि मनामध्ये कुठेतरी मलाही असं वाटायला लागलं हम्म. की समाजामध्ये होमिओपॅथी चिकित्सा पद्धतीविषयी जे काही बोललं जातं बरोबर. ते फार चांगलं बोललं जात नाही असं माझ्या लक्षात आलं. हम्म. पण वास्तविकता अशी होती की मी जे काही पेशंट पाहिले होते हम्म. किंवा पाहत होतो हम्म. ते अगदी ज्याला असाध्य आजार म्हणता येईल हम्म. असे आजार दुरुस्त होत असताना सुद्धा होमिओपॅथी चिकित्सा पद्धतीवर टीका केल्या जाते. हो. याचं मला मनातून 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 वाईट वाटत होतं. असं होऊ नये याच्यासाठी मला प्रयत्नशील राहणं आवश्यक आहे किंवा प्रयत्न केले पाहिजे. हा संस्कार मी माझ्या अंतःकरणामध्ये रुजवला आणि माझ्या शिक्षणानंतर मी प्रॅक्टिसमध्ये आलो. म्हणजे तुम्हाला ह्या सगळ्या संतांचे संघाचे हे सगळी शिकवणूक एकत्र येऊन आणि प्लस तुम्ही स्वतःचा एक दृढ निश्चय ठरवला की नाही, मला समाजासाठी काहीतरी करायचं आहे. बिलकुल. आणि हा जो एक लोकांच्या मनामध्ये गैरसमज आहे की होमिओपॅथीने काही होऊ शकत नाही, तर ते तुम्ही त्याच एज मध्ये, खूप कमी एज, अर्ली एज मध्ये तुम्ही म्हणजे डिसाईड करून टाकलं. ती गोष्ट मला मनातून लागली. याचं कारण असं आहे की हे तर सत्य नव्हतं की होमिओपॅथी चिकित्सा पद्धती चांगली नाही हो किंवा यांनी काही होत नाही. हो. मी जे काही पाहिलेलं होतं ते फार वेगळं होतं आणि सत्यावर आधारित होतं. बरोबर. आणि ते पाहिल्यामुळे मनामध्ये ज्या वेदना निर्माण झाल्या त्या वेदनेच्या आधारावर मी ठरवलं की सत्यमेव जयते जर आहे तर सत्याच्या आधारावर प्रॅक्टिस करायची. बिलकुल. आणि या प्रॅक्टिस मध्ये मी आलो आणि जसजसं मी प्रॅक्टिस मध्ये आलो अनेक अडचणी, अनेक समस्या निर्माण झाल्या. पण लक्षात आलं, म्हणजे मनामध्ये असं होतं की कितीही अडचणी येऊ, कितीही समस्या निर्माण हो, याच्यावर मात करायची आहे. कारण ही चांगली गोष्ट समाजासमोर गेली पाहिजे, करेक्ट, आली पाहिजे आणि लोकांनी त्याचं आचरण केलं पाहिजे. बरोबर. आणि डॉक्टर, मला हे पण विचारायचं होतं तुम्हाला की होमिओपॅथीमध्ये त्या गोळ्यांमध्ये आपण त्या औषधं टाकतो, पण मी जसं तुम्हाला पण म्हणजे तुमच्याही खूप साऱ्या पेशंट्स कडनं ऐकलंय आणि मी पण अनुभवलाय की नाडी परीक्षा पण करतात. हो, नाडी परीक्षाही आहे. हा जो भाग, नाडी परीक्षेचा भाग जो आहे तो आमच्या होमिओपॅथी चिकित्सा पद्धतीमध्ये नाही. मला हे थोडंसं कन्फ्युजन नाही. पण मला आयुर्वेदाविषयी अतिशय प्रेम आहे. अच्छा. कारण ते आपल्या इथलं असल्यामुळे, बरोबर, भारतातला असल्यामुळे, आणि याच्यामध्येही काय आहे, कोणत्या पद्धतीने काय होते हे पाहिल्यानंतर मला असं वाटलं की नाही, याचाही अभ्यास केला पाहिजे. आयुर्वेदिक चिकित्सा पद्धती ही कफ, पित्त, वात या त्रिसूत्री आधारावर हे केले जाते. आणि होमिओपॅथी चिकित्सा पद्धती ही सोरा, सिफिलिस आणि सायकोसिस या 3 च्या आधारावर, योजनेवर होमिओपॅथी चिकित्सा पद्धतीचा वापर केला जातो. अच्छा. पण मला केवळ आवड म्हणून मी ती नाडी परीक्षा जी आहे ते इतर नागपुरातले किंवा बाहेर जे चांगले नाडी वैद्य आहेत, जसे नाव सांगायला अजिबात अडचण नाही, आपल्या इथे वैद्य तात्याजी बर्डे म्हणून होते. अच्छा. त्यांचा धरमपेठमध्ये दवाखाना होता आणि महालला ते राहायचे.
हा, हा. त्यांच्याकडे त्यांच्या मुलाच्या निमित्ताने माझं जाणं येणं होतं. त्यांच्याशी या विषयावर अनेक वेळा चर्चा होत होत्या आणि त्यांच्याकडूनच काही गोष्टी मला या नाडी परीक्षेच्या मी डायरेक्ट शिकलो नाही, पण मला त्याच्याविषयी माहिती मिळवता येईल आणि ते काम करता येईल इतपत मात्र मी ज्ञान मिळवलं. आणि मला असं वाटतं की ह्या दोघांचं कॉम्बिनेशन असल्यामुळे तुम्हाला जास्त सक्सेस मिळाला कम्पॅरेटिव्हली बाकी डॉक्टर्सच्या. नाही असं नाही म्हणता असं येणार. होमिओपॅथी चिकित्सा पद्धतीचं एक स्वतंत्र लक्ष आहे, स्वतःचं अस्तित्व आहे. बरोबर. आणि याच्यामध्ये अनेक चांगल्या गोष्टी अनेक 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 चांगल्या गोष्टी आमच्या होमिओपॅथी चिकित्सा पद्धतीमध्ये लक्षणानुसार औषधाची निवड, मग जे म्हणालो मी तुम्हाला की सोरास, सिफिलिस, सायकोसिस हे माध्यम, अच्छा, हे माध्यम जसं कफ, पित्त, वात हे माध्यम, तसं सोरास, सिफिलिस, सायकोसिस हे माध्यम आणि टोटॅलिटी ऑफ सिम्पटम लक्षण समूह, एकदा लक्षण समूह घेतला की त्याची औषधाची निवड. म्हणजे या लोक मजाकीने म्हणतातही तुमचा लक्षण समूह इतका मोठा राहतो की त्याला 2-2 तास, 2.5 तास आणि तुमचे प्रश्न विचारण्याची पद्धत जी आहे ती सुद्धा इतकी भयानक राहते. खूप असतात. म्हणजे खूप वेळा तो विनोदात्मक दृष्टीने लोक सुद्धा त्याला बोलतात की तुमचा पहिला दाढीचा केस केव्हा पांढरा झाला होता. हो ना. असे अनेक विनोदही आहेत, पण त्याच्यामध्ये एक प्रगल्भ आणि त्या औषधामध्ये प्रचंड ताकद आहे आणि ते सिद्धतेच्या आधारावर आहे. ते सिद्ध झालेलं आहे. त्याचाच मी ध्यास घेतला आणि मी प्रॅक्टिसमध्ये आलो आणि प्रॅक्टिसमध्ये करायल्यानंतर जसं मी म्हणालो की अनेक समस्या निर्माण झाल्या, पण त्याच्यावर मात करत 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 पहिल्यांदा अगदी लहान पेशंट, सर्दी, खोकला, ताप, पण त्यात मला काही समाधान मिळत नव्हतं आणि मग हळूहळू मोठे पेशंट यायला लागले आणि मी ट्रीटमेंट करायला लागलो आणि प्रचंड मेहनत करून, हो ना, प्रचंड मेहनत करून आणि मनामध्ये एकच भाव की पेशंटला कोणत्याही स्थितीमध्ये चांगलं करायचं. बरोबर. ही संवेदना मनामध्ये असल्यामुळे मी ती केली, प्रचंड मेहनत घेतली, प्रचंड अभ्यास केला आणि जसं आज आपणच म्हणत आहात की त्याच्यामध्ये मी प्रचंड यशही मिळवलं. हो, मग काय प्रश्नच नाही. आज इतका मोठा अवॉर्ड मिळाला हे त्याचं खूप मोठं एक प्रूफ आहे. डॉक्टर, मला हे विचारायचं होतं की जसं सगळीकडे असं सगळं म्हणतात की सगळीकडचे औषधं तुम्ही फिरून झाले की मग सगळ्यात शेवटी होमिओपॅथीमध्ये येतात आणि असं पण म्हणतात की होमिओपॅथीची ट्रीटमेंट घ्यायला थोडासा वेळ लागतो. म्हणजे असं नाही की तुम्ही ॲलोपॅथी सारखं की पेन किलर घेतली इन्स्टंट तुम्हाला डोक्याला जसं दुखतं आणि एक गोळी घेतली पेन संपलं, तर तसं न करता थोडा वेळ लागतो, पण तो पूर्ण रूट पासून तुम्हाला म्हणजे डिसीज क्युअर केला जातो. तर हे किती खरं आहे आणि याच्यामध्ये कसं? हे मुळातच चूक आहे. याचं कारण असं आहे की औषधाचं जर सिलेक्शन बरोबर झालं असेल तर माझं असं म्हणणं आहे की ॲलोपॅथी पेक्षा सुद्धा लवकर, बापरे, ॲलोपॅथी पेक्षा सुद्धा लवकर औषधाला गुण येतो, त्याला आराम मिळतो आणि भविष्यामध्ये तो जर असाध्य आजार असेल थोडासा वेळ लागतो पण तो पूर्णपणे दुरुस्त होतो. वेळ लागण्याचं कारण असं आहे की तो पेशंट फिरून राहिलेला असतो. करेक्ट. त्याच्यामुळे ऑलरेडी वेळ गेलेला असतो, त्या पेशंटसाठी वेळ द्यावा लागतो आणि वेळ दिल्यानंतर औषधाचं निदान करावं लागतं. औषधाची निवड झाल्यावर ते औषध देणे आणि मग बाकीच्या प्रक्रिया होणे याला वेळ लागणारच. याचा अर्थ असा नाही की होमिओपॅथी चिकित्सा पद्धतीमध्ये रोग दुरुस्त करताना वेळ लागतो. आणि डॉक्टर, मला हे पण विचारायचं होतं की जर का होमिओपॅथीच्या, जसं तुम्ही सांगितलं की पेन किलर्स आहे आपण घेतो, तर होमिओपॅथीचे औषध जर का घेतले आणि अशा ट्रीटमेंट जसं तुम्ही म्हटलं लवकर क्युअर होत असेल तर तो एक बेनिफिशियल याच्यासाठी आहे, कारण की तुमच्या लिव्हर आणि किडनीज ज्या म्हणतात की पेन किलर घेतल्याने खराब होतात,
तर आपण ऐकतो की होमिओपॅथीचे तर काहीच साईड इफेक्ट नाहीये, अजिबात नाही. हे तर नॅचरल आहे. हम्म. तर मग तर खरं तर लोकांनी तो गैरसमज दूर करून इथे जास्त ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे, रादर दॅन त्या गोळ्या घेऊन आपल्या किडनी आपलं म्हणणं एकदम बरोबर आहे, पण जसं मी मग म्हणालो की समाजामध्ये गैरसमज निर्माण झाले, बरोबर आहे. बरोबर. त्याला थोडंसं कारणीभूत आम्हीही आहोत, असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. बाकीचे लोक मान्य करतील नाही करतील हा विषय वेगळा, बरोबर. पण माझंही असं मत आहे की लोकांच्या समोर ज्या पद्धतीने होमिओपॅथी जायला पाहिजे होती किंवा त्यांचे गैरसमज दूर व्हायला मदत व्हायला पाहिजे होती, त्या पद्धतीने ती गेली असं मला वाटत नाही. ते जर गेली असती, हो ना, आता त्याविषयी मी जास्त बोलत नाही, बोलणं बरोबरही नाही. बरोबर आहे. त्याला कदाचित आमच्या चुका जास्त कारणीभूत असाव्या किंवा आहेत. किंवा मलाही असं वाटतं डॉक्टर की तेव्हा हा मीडिया नव्हता, जसं आता आपण हे डिस्कस करतो आहे. आजपासून 20-25 वर्ष आधी इंटरनेट नव्हतं, मोबाईल नव्हता, कम्युनिकेशनचं चॅनल नव्हतं, तर ती लोकांपर्यंत पोहोचले नाही. आज या माध्यमातून हा जेव्हा पॉडकास्ट रिलीज होईल आहे, हजारो लाखो लोक ऐकतील आहे की अशाने पण होतं, होऊ शकतं. याच्यापैकी ऍटलीस्ट 100 लोक जरी झाले तरी आपण समजू की एक खूप चांगला. नाही, हे तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण 40 वर्षापूर्वी, 30 वर्षापूर्वी, 50 वर्षापूर्वी जी लोक प्रॅक्टिस करत होते किंवा त्यातले आज कोणीच राहिलेलं नाही, 2-4 मोठ्या मुश्किलने बोटावर बोलता इतपत राहिलेले आहे. आता त्यांनी जे काही कामं केले असतील ते निश्चितपणे चांगले केले आहे. बरोबर. एका तोंडातून दुसऱ्याकडे, दुसऱ्या तोंडातून तिसऱ्याकडे, माउथ टू माउथ, ज्याला पब्लिसिटी म्हणतात, असं जरी झालं असतं तरी काम झालं असतं. बरोबर आहे. आणि ते तर तुमच्या केसमध्ये झालंच, कारण आम्ही बघितलं सकाळी 4-4 वाजल्यापासून लोक नंबर लावायचे तुमच्याकडे. आणि लहानपणी असताना आम्ही पण आलेलोच आहे त्या गोष्टीसाठी. तर ते तर म्हणजे ती खूप मोठी अचिव्हमेंट आहे. याच संदर्भात डॉक्टर मी तुम्हाला विचारेल की आपण इथे फोटो आम्ही अपलोड करीलच हे सगळे, असा कुठलाच सेलिब्रिटीचा फोटो इथे नाही आहे. सेलिब्रिटी म्हणण्यापेक्षा सगळे नेते आहे, बॉलिवूडचे आहे, मोहनजी भागवत आहे, नंतर नितीनजी गडकरी, देवेंद्र फडणवीस, बाळासाहेब ठाकरे, इतकंच नाही तर आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पर्यंत सुद्धा तुमची आज औषध. तर त्याच्याबद्दल थोडं सांगाल की तुमचा हा एक्सपिरियन्स या लोकांसोबत कसा होता, यांना कुठल्या औषधं तुम्ही प्रोव्हाइड केले आणि कसा एक अनुभव होता तो? नरेंद्र मोदींचं तर या 15 ते 20 वर्षातला आहे. याच्या अगोदर मी माननीय बाळासाहेब ठाकरे यांना ट्रीटमेंट करायला गेलो होतो. अच्छा. आपले माझे मित्र आणि लोकप्रिय नेते नितीनजी गडकरी यांच्या एक दिवस आग्रहामुळे त्यांची तब्येत बिघडलेली असताना मी गेलो. बरोबर. त्यांना पाहिलं, औषधं दिलेत आणि योगायोग असा की ते जवळजवळ 3-4 वर्षापासून एका विशिष्ट आजाराने आजारी होते. तर औषधं चालू केल्यानंतर अगदी काही दिवसात ज्याला चांगल्यातल्या चांगले परिणाम म्हणता येईल असे परिणाम दिसले. आणि भविष्यामध्ये ते मी त्यांचा फॅन होतो, नंतर ते माझे फॅन झाले. आणि मी पण नरेंद्र मोदींना सुद्धा असा अचानक एक दिवस नागपूरच्या सभेमध्ये, त्यावेळेस ते मुख्यमंत्री होते. बरोबर. तर त्यांचा घसा बसला आणि जवळजवळ रात्रीच्या 11 वाजले होते. नितीनजींनी मला सांगितलं की असं असं आहे, तू ताबडतोब ये. मी गेलो आणि विस्तृत चर्चा केली. आता मला कारण तर स्पष्ट दिसत होतं, आवाज बसण्याचं किंवा न बोलता येण्याचं, त्यांच्या जाहीर सभा आणि त्यांचं बोलणं हे डोक्यामध्ये चाललेलंच होतं. त्यासाठी वेगळा अभ्यास करायची गरज नव्हती. त्यांना औषध दिलं आणि लक्षात असं आलं की ते जेव्हा सकाळी गेले तेव्हा अगदी चांगल्या प्रसन्नतेने, चांगल्या आवाजाने आणि पुढच्या कार्यक्रमासाठी तितक्याच जोमाने त्यांनी भाषण दिली. अच्छा, त्याच्यामुळे ते झालं. आणखीन डॉक्टर मला हे पण विचारायचं होतं की जसं मग तुम्ही प्रॅक्टिस करत गेले, तुमचं एक थोडा विशिष्ट वेळेनंतर तुमचं नाव होत गेलं, तुम्ही इतक्या मोठ्या लोकांना
शिकवत ट्रीट करत गेले. त्याच्यासोबत तुमच्या पण अंडर खूप सारे लोक शिकले. हो. जसे म्हणजे 3-4 नाव तर आमच्याच आहे. आमच्या इथे डॉक्टर चावजी म्हणून एक आहे. हम्म. त्याच्यानंतर आपले कापरे डॉक्टर आहे, रमाकांत कापरे. आणि हे पण सगळे तुमच्यासारखंच सगळ्यांना अगदी. सेवा भावानी सगळे ते ट्रीटमेंट देतात. तर तुमचं या लोकांना म्हणजे तुमच्या अंडर जे शिकले या लोकांना तुमचा काय मेसेज होता, की तुम्ही जेव्हा त्यांना शिकवत होते की तुमचं काय नाही, message गोष्ट होता? अशी होती की ते जे पाहत होते हा, हा. ते अगदी ज्याला म्हणजे आपल्यासमोर सांगतानाही मला संकोच होणार नाही, हा, ते चांगलं आचरण पाहत होते. हा. हा, बरोबर. चांगलं आचरण एवढ्यासाठी पाहत होते की मी पेशंटला लुटत नव्हतो. कधीच नाही. एक, हम्म, पेशंटसाठी मनापासून काम करत होतो. दोन, हम्म. आणि माझ्या वागण्यामध्ये कोणत्याही प्रकारचा ज्याला ढोंगीपणा म्हणता येईल तो नव्हता. हा नव्हता. आणि हे त्यांना पाहायला, आणि जर ढोंगीपणा असेल तर मी अशा गोष्टीला रागवत होतो. अच्छा. प्रचंड मला राग येत होता. हम्म, आणि जे विद्यार्थी बसत होते त्यांनी जर चूक केली, हम्म, सहज चूक झाली असेल हम्म. तर मला काही वाटत नव्हतं, पण मुद्दाम चूक केली असेल तर मी त्यांना प्रचंड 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 रागवत होतो. ही गोष्ट त्यांना लागत होती. हम्म, आणि या रागवण्यामुळे हम्म. त्यांच्यामध्ये निश्चितपणे बदल होत होता. आणि भविष्यामध्ये ते रागवणं त्यांच्याच फायद्याचं ठरलं बरोबर. असं माझं निश्चित मत आहे. आणि डॉक्टर, असं तुम्हाला आठवतं का की बेसिक तर डिसिजेस आहे, पण जे असे खूपच म्हणजे असे पेशंट, आता असे तर तुम्ही करोडो पेशंट्सला ठीक केलाय, पण काही असे अनुभव तुमचे की काही पेशंट की ज्यांचं खूपच क्रिटिकल केस होती आणि ज्यांना, तर असे कुठले अनुभव आहे का, म्हणजे कुठले? प्रचंड. हो ना. प्रचंड तर अनुभव आहेत. कुठले एखाद दुसरे असे? किडनीच्या आजाराने आजारी असणारे अनेक पेशंट, हा, त्याचं प्रदर्शन न करता हा, हा. त्या पेशंटसाठी प्रचंड मेहनत घेऊन, विद्यार्थ्यांची मेहनत घेऊन हम्म, किंवा इतर मोठ्या डॉक्टरांची मदत घेऊन, विचारून त्या अशा अनेक पेशंटवर मी प्रयोग केले असं म्हणणं चुकीचं आहे. हम्म. त्यांना औषधं दिलेत आणि ते अगदी चांगले म्हणजे चांगले झाले. पूर्ण एकदम 100%. त्याच्यामध्ये स्किन डिसीज वालेही मोठ्या प्रमाणात आहे, चर्मरोगवाले, त्याच्यामध्ये रोमॅटिझम ज्याला वात रोग म्हणतात असेही पेशंट फार मोठ्या प्रमाणात, फारच मोठ्या प्रमाणात मी विशेष मेहनत घेतली त्याच्यावर. अच्छा. की नाही, होमिओपॅथीमध्ये या गोष्टीसाठी चांगले औषधं आहेत. आणि पेशंटनी जर व्यवस्थित पथ्य केलं आणि व्यवस्थित आपला आहार विहार ठेवला तर औषधं ही चांगलं काम करतात आणि दुरुस्त करण्यामध्ये, त्यांना चांगलं होण्यामध्ये मदत होते. डॉक्टर, एक खूप चांगला तुम्ही एक गोष्ट सांगितली, पथ्य पाळणं. आम्ही ऐकतो असं, आमची जनरेशन ऐकते असं की होमिओपॅथीची ट्रीटमेंट सुरू असेल तर तुम्हाला काही पथ्य पाळावं लागतं, किंवा चहा कॉफी पिऊ नका, किंवा ज्याच्यामध्ये कॅफेन असतं अशा गोष्टी करू नका, किंवा तुम्ही तुमच्या खाण्यावरती थोडं रिस्ट्रिक्शन ठेवा. तर हे खरं आहे? खरं आहे. काही औषधांवर कॉफी चालत नाही. सर्वच औषधावर चालत नाही असं नाही. अच्छा अच्छा. पुन्हा हा जो गैरसमज लोकांमध्ये गेला, जसं वासाची पदार्थ, हिंग झाली, कांदा झाला, हे पथ्य एवढ्यासाठी पाळायला लावतो आम्ही की औषध घेतल्यानंतर त्या वासाचं पेशंटनी घेतलेल्या औषधाला ज्याला काय म्हणता येईल, ज्याला उतार अच्छा अच्छा अच्छा. किंवा ते घेतला त्याचा इफेक्टच चालला लगेच वासामुळे. ओ, कांदा झालं, लसण झालं, हिंग झालं, असं सुद्धा आहे म्हणजे? म्हणजे खूप वेळा ते अँटीडोट होण्याची संभावना असते, म्हणून काही काही गोष्टी त्यावेळेपुरतं जरी पाळलं तरी चालेल. अच्छा अच्छा अच्छा. औषध घेण्याच्या 1 तास अगोदर, 1 तास नंतर की तुम्ही तेवढं रिस्ट्रिक्शन पाळा.
आणि म्हणजे त्याचा असा प्रत्येकच औषध आणि असं पुन्हा आजाराप्रमाणे काही गोष्टी असतात ना, नाही. जसं चर्मरोग आहे तर चर्मरोगामध्ये मिठाचं प्रमाण कमी खाल्लं पाहिजे. खाल्लं पाहिजे, बरोबर. गोड कमी खाल्लं पाहिजे, आणि आंबट कमी खाल्लं पाहिजे. करेक्ट. डॉक्टर, फ्युचरसाठी माझ्या मनात एक खूप क्युरिओसिटीचा एक प्रश्न आहे. आजच्या युथचं, आमच्या जनरेशन किंवा माझ्यापेक्षा जे नेक्स्ट जनरेशन आहे ना, आमचा स्लीप सायकल खराब आहे. खाण्याचं बाहेरचं प्रमाण खूप वाढून गेलं आहे. ऑइली किंवा बाहेरचा ऑर्डर झोमॅटो, स्विगी हे खूप झालं आहे. लाईफ सायकल खूप खराब झालेली आहे. त्याच्यामुळे काय होतं की हार्ट डिसीज आणि कॅन्सरचं प्रमाण सध्याच्या युथमध्ये किंवा जनरेशनमध्ये वाढलं आहे. तर म्हणजे त्यातल्या त्यात मी खूप स्पेसिफिकली विचारेल तर होमिओपॅथीनी कॅन्सर ट्रीट होऊ शकतो का डॉक्टर? हो, होऊ शकतो. मी जसं मग म्हणालो ना की होमिओपॅथीमध्ये आजाराला औषध नाही, अच्छा. औषध आहे लक्षणाला. हो. तो जसं तापाला खूप लोक प्रश्न विचारतात, तुमच्याजवळ टायफॉइडसाठी औषध आहे का? आमच्याजवळ टायफॉइडसाठी औषध नाहीच. म्हणजे जे टायफॉइडचे जे लक्षण समूह तयार होतो किंवा दिसतो किंवा राहतो, त्या लक्षण समूहावर त्याचं औषध येतं. टायफॉइड आपोआप दूर होतो. बरोबर. तर म्हणजे तुमचं म्हणणं आहे की जर का एखाद्या पेशंटला कॅन्सर असेल तर तो ट्रीट होऊ शकतो. तर म्हणजे या माध्यमातून मी खूप लोकांपर्यंत ही गोष्ट पोहोचवेल की जर का तुम्हाला खूप इनिशियल लेवलचा असेल किंवा कुठल्या लेवलचा असेल तर त्यांनी पेशंटनी किंवा पेशंटच्या घरच्या लोकांनी व्यवस्थित माहिती दिली, व्यवस्थित सांगितलं आणि व्यवस्थित लक्षण समूह आम्हाला जर मिळाला तर मी निश्चितपणे सांगू शकतो की कॅन्सर सारखे आजार सुद्धा दुरुस्त होण्याला मदत होते. हो ना, कारण की खूप प्रमाण वाढतंय डॉक्टर आजकाल आणि हार्टच्याही केसेस इतक्या होतात आहे की लोक असे आंघोळ त्याला कारणीभूत आजची जी समाजाची वागण्याची पद्धत जी आहे ना, किंवा आपण ज्या पद्धतीने पाश्चात्यांच्या जीवनशैलीचं स्वतःमध्ये हे करतो आहे, बरोबर, घेण्याचा प्रयत्न करतो आहे, त्याचे हे दुष्परिणाम आहेत. भारतीय जीवन पद्धती, भारतीय वैद्यकीय पद्धती, भारतीय संस्कार पद्धती, आपल्या संस्कृतीची ज्या अनेक गोष्टी आहेत त्याचा जर आपण स्वीकार केला आणि त्या पद्धतीने जर वागायला लागलो, आजार कदाचित मोठे आजार दूर होणार नाही पण चांगले होतील, त्याचं प्रमाण कमी राहील, होऊ शकतं तसा. तर म्हणजे आपल्या जीवनामध्ये समाधान मिळेल इतपत तर निश्चितपणे त्याची मदत होईल. आणि डॉक्टर, खूप इंटरेस्टिंग एक विषय मी म्हणजे सगळ्यांसमोर मांडील हा की ही जी जर्नी होती तुमची पद्मश्रीची, ही आम्हाला सगळ्यांना ऐकायला आवडेल की ते कसा होता तो एक्सपिरियन्स तुमचा. तुम्हाला जेव्हा कळलं त्याच्यानंतर तुम्ही तिकडे गेले, अवॉर्ड घेतला, तर ते एक सगळ्यांना सांगा ना स्टोरी, की आम्हाला ते खूप इंटरेस्ट आहे त्याच्यामध्ये ऐकण्यामध्ये. मला खरं बोलणं आवडते आणि खरंच बोलून मी सांगतो की हे पद्मश्री जे आहे याच्यासाठी मी काहीही प्रयत्न केले नाही. ते तर मला मिळावी ही अपेक्षा सुद्धा माझ्या मनामध्ये अजिबात नव्हती. पण माझे जे चाहते होते, माझ्यावर जे प्रेम करणारे होते आणि ज्यांनी मला अनुभवलं होतं, त्यांच्या मनामध्ये अनेक दिवसापासून मी फक्त ऐकायचं काम करत होतो बाहेरून किंवा सल्ला देण्याचं काम अजिबात करत होतो की नाही डॉक्टरांना पद्मश्री मिळाले पाहिजे, डॉक्टरांना पद्मश्री मिळाले पाहिजे, याला मी काहीही उत्तर नव्हतो देत. पण त्याच लोकांनी माझा फॉर्म भरण्यापासून मला माहितीही नाही ते माझी केव्हा सही घेऊन गेले, काय केलं, त्यांनी फॉर्म टाकला आणि जानेवारीच्या, मला 25 जानेवारीला हे मिळालं, जानेवारीच्या 6 महिन्या अगोदर लोक माझ्याकडे यायचे दवाखान्यामध्ये, डॉक्टर तुमच्याशी काही बोलायचं आहे म्हणून स्टूलवर बसायचे
गर्दी असतानाही मी त्यांना काही विशेष बोलायचं आहे म्हणून परवानगी देत होतो, पण सांगून परवानगी देत होतो की 1 मिनिटात आठवा. आणि ते मला निरनिराळे प्रश्न विचारायचे किंवा माहिती मिळवायची अच्छा. की डॉक्टर हे असं आहे का, ते तसं आहे का, तुम्ही असं करता का, तुम्ही तसं करता का, तुम्ही हे केलं आहे का, तुम्ही ते केलं आहे का, तुमचे याच्यामध्ये किती वर्ष गेले, तुमच्या सेवेमध्ये किती वर्ष गेले, तुमचे सामाजिक जीवनामध्ये किती वर्ष गेले, हे सर्व मला पहिल्यांदा समजतच नव्हतं की हे का विचारून राहिले. आणि का 2, 4, 5 लोकांनी जेव्हा हे प्रश्न विचारले तेव्हा लक्षात आलं की भारत सरकारने या ज्यांना ते पद्मश्री देतात किंवा भारतरत्न सारखे, पद्मविभूषण सारखे पद्मशिल्प देतात, त्यांची पूर्ण चौकशी ते करतात आणि तो प्रोटोकॉल तयार करून मग 25 तारखेला ते डिक्लेअर करतात. आणि मग तुम्ही तिकडे गेले आणि तो सांगतो 25 तारखेला काय झालं, आता माझ्या डोक्यामध्ये तो विषय नव्हता. बरोबर. मला पद्मश्री मिळाली ती मिळणार नाही, पण मला ही जेव्हा लोक येत होती की नाही, कलेक्टर ऑफिसमधून येत होती भारत सरकारकडून. अच्छा. तर बाहेर मात्र चर्चा होती की नाही, या वेळेला कोणत्याही स्थितीमध्ये डॉक्टरांना पद्मश्री मिळणार म्हणजे मिळणार. मी फक्त स्मिता हास्य करत होतो, हसत होतो आणि आपलं काम करतो. 25 तारखेला ज्या वेळेला मी माझ्या दवाखान्यात गेलो आणि दवाखाना सुरू झाला 9 वाजता आणि दवाखान्यात गर्दी तेवढीच कायम होती, जवळजवळ 150-200 पेशंट त्याही वेळेला 11 वाजता उपस्थित होते आणि मी आपला सिरियसली पेशंट तपासून राहिलो होतो. त्यावेळेला नेमके 11 वाजता 2-3 इमर्जन्सी पेशंट होते. इमर्जन्सी, एकदम ज्याला इमर्जन्सी म्हणते असे पेशंट बसले तर त्यांची मी हिस्ट्री घेत होतो. तितक्यात फोन आला. आता माझ्याजवळ फोन नाही, मी फोन कधी वापरत नाही. लँडलाईन पासून तर आतापर्यंत मोबाईल कधीही फोन घेतला नाही, माझ्या नावावर फोन नाही. माझ्या दवाखान्यामध्ये विद्यार्थी होता, त्याचा नंबर त्यांना दिलेला होता. तर त्याला फोन आला की आम्हाला डॉक्टर विलास डांगरेंशी बोलायचं आहे. तर ते म्हणाले की ते तर कामात आहे सध्या, पेशंट पाहून राहिले आहे. नाही म्हणे, महत्वाचं काम आहे तर तुम्ही ताबडतोब त्यांना फोन द्या. तर माझ्या विद्यार्थ्यांनी सांगितलं की असं ते म्हणतायत. तर मी तो फोन घेतला. म्हटलं काय कोणतं महत्वाचं काम आहे, म्हटलं आपण कोण बोलतात. तर मग ते म्हणाले की मी राजेश गुप्ता बोलतो आहे भारत सरकारकडून. म्हटलं माझं कोणतं काम पडलं तुम्हाला? माझं कोणतं काम पडलं? नाही म्हणे, तुम्हाला एक महत्वाची बातमी द्यायची आहे. म्हटलं सांगा आणि विषय बंद करा. म्हटलं मला पेशंट तपासायचे आहे. तर म्हणे तुम्हाला पद्मश्री हा पुरस्कार भारत सरकारने जाहीर केलेला आहे. तर त्या क्षणाला मनामध्ये त्यांनी विचारलं, तर जाहीर केला आहे म्हणे, तर तुम्हाला कसं वाटतंय? म्हटलं ठीक आहे. एकदम नॅचरल. एकदम, कारण पेशंट समोर बसलेले होते आणि ते पाहायचे होते. तर ते म्हणाले की तुम्ही एक काम करा म्हणे, हा जाहीर झालेलाच आहे, पण संध्याकाळी 7 वाजेपर्यंत तुम्ही हे कोणाशीही बोलू नका, सांगू नका. म्हटलं का? तर म्हणे तो जाहीर सरकारतर्फे जेव्हा जाहीर होईल दूरदर्शनवर तेव्हा तो हे होईल. तुम्ही म्हटलं माझ्यासमोर जे पेशंट बसले त्यांनी तर ऐकलं. म्हटलं त्यांचं काय करू? तरी म्हणे आता तुम्ही याच्यानंतर बोलू नका. म्हटलं बरं. त्याच्यानंतर 1 तासांनी दुसरा फोन आला, संपतलाल म्हणून. म्हटलं तुम्ही बोला आता काय आहे. तर म्हणे असं आहे. म्हटलं निरोप मिळाला आहे आणि मी तुमचं मनापासून आभार मानतो आहे, भारत सरकारला सांगा. आणि फोन ठेवला. तिसरा पुन्हा फोन आला. तो आला
अमित शहाच्या चेंबर होतो. हो. हाँ, तर सर बोले ऐसी ऐसी बात है और वो आपको पुरस्कार दिया जा रहा है, डिक्लेयर हुआ है. बोले ठीक है, मैं मन से आभारी हूँ. और जैसे मुझे बताया गया है कि 7 बजे तक के बोलना नाही, तो हे नाही बोलूगा म्हटलं. आणि तो फोन ठेवला. त्यावेळेला मनामध्ये खरोखरच खरोखर हा, म्हणजे आनंद होता. हा, हा. पण ज्याला आपण काही खूप मोठं काही मिळवलेलं आहे अच्छा. आणि खूप मोठ्या कामाचा गौरव सरकारने केला आहे किंवा करावा असं मनामध्ये अजिबात नव्हतं. पण आनंद होता. हा, हा. आनंद एवढ्यासाठी होता की कमीत कमी या प्रेरणेमुळे, हा. या लोकांच्या एकंदर आनंदामुळे पुन्हा काम करायला प्रेरणा मिळेल हो ना. किंवा पुन्हा हे काम अधिक गतीने करता येईल, हा आनंद मात्र मनामध्ये होता. आणि ऐकणारे हजारो आणि लाखो लोक इन्स्पायर पण होतील या गोष्टीमुळे की आपण पण असं काहीतरी करावं आणि होमिओपॅथीचं नाव इतक्या मोठ्या स्तरावरती जाणं. पण आता जसं तुम्ही आता घरी आहे, असं कधी विचार करता की आपण बसलोय, जसं आता आपण बसलोय आणि असं कधी इमॅजिन केलं की मला पद्मश्री अवॉर्ड मिळाला, तर असं खूप एनर्जी किंवा असं खूप नाही अजिबात काहीच नाही नाही. वाटत. याचं कारण काय आहे हा, हा, की मला हे करायचं आहे, हा ठाम विश्वास हा, हा, डोक्यामध्ये बसलेला आहे. हा, हा. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा मी स्वयंसेवक असल्यामुळे हम्म. हा. न थांबणे आणि काम करणे. हा. काय मिळते आहे काय मिळत नाही हा विचार नाही. जसं मी नेहमी लोकांना सांगत असतो, मंजिल ना मिले तब तक मंजिल न मिले तब तक हिम्मत मत हारो. मंजिल न मिले तब तक हिम्मत मत हारो, ना रुको ना ठहरो, क्योंकि पहाड़ियों से निकलने वाले नदियों ने आज तक रास्ते में किसी से ये नहीं पूछा कि समंदर कितना दूर है. वा, खूपच छान. त्यामुळे हे चालायचं आहे, करायचं आहे. चरैवती चरैवती हा स्वामी विवेकानंदाचा मंत्र आपल्याला सिद्ध करायचा आहे, खऱ्या अर्थाने सिद्ध करायचा आहे. हे अंतःकरणामध्ये असल्यामुळे बस चाललाय. नाही, खूपच छान. आणि बस आपलं एंड करण्याच्या आधी मी आज तुम्ही ते खूप छान मेसेज सगळ्यांना दिलाय, पण येणाऱ्या आपल्या नवीन पिढीला आणि आमच्या जनरेशनला आणि डॉक्टर म्हणा सगळ्या लोकांनाच एक काहीतरी असा मेसेज सांगा डॉक्टर, की त्यांनाही एक उत्स्फूर्त आली पाहिजे की इतक्याच नॉर्मल, जितक्या नॉर्मल तुम्ही आता आहे, इतके सारे अवॉर्ड मिळवल्यानंतर इतके सगळे रेकमेंडेशन तुमच्याकडे येतात, सगळेजण तुम्हाला ट्रीटमेंटसाठी येतात, तर इतक्या सहज पण राहण्यासाठी की तुम्ही जसं म्हणतो ना डाऊन टू अर्थ किंवा ग्राउंड, म्हणजे तुम्ही ग्राउंडेड राहता, याच्यासाठी तुम्ही आमच्या सगळ्या लोकांना एक काय मेसेज सांगाल? पहिल्यांदा भारतावर प्रेम करा आणि या भारतामध्ये राहणारी जी सर्वसामान्य जनता आहे त्यांच्यावर दया करू नका, कृपा करू नका, पण त्यांच्यासाठी काम करा. ममत्व भावनेने करा, आपुलकीने करा, जिव्हाळ्याने करा, म्हणजे त्यात पावित्र्य येईल. आणि त्या पवित्र भावनेतून जर काम केलं तर आपल्याला प्रचंड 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 समाधान मिळेल. आणि माँ तेरी पावन पूजा में मैं केवल इतना ही कर पाया हा मंत्र आपल्या अंतःकरणामध्ये ठेवून आपलं जीवन माँ भारतीच्या चरणी समर्पित करायचं. खूपच छान. नाही, बिलकुल हा मेसेज आपण सगळ्यांपर्यंत पोहोचवू. आणि मी सगळ्यात पहिले तुम्हाला खूप खूप आभार मानतो की तुम्ही मला इतका वेळ दिला, इतका इम्पॉर्टंट वेळ दिला, आपल्या सगळ्यांना हा मेसेज कन्वे केला. सगळ्या लोकांना ही स्टोरी ऐकून, ही तुमची जर्नी ऐकून खरंच इन्स्पिरेशन मिळालंय. आणि मी स्वतःला खूप लकी समजतो की मी तुम्हाला भेटू शकलो, कारण की जसे आता तुमच्याकडे इतके सगळे फोटो आहे, यांच्यातल्या खूपशा लोकांना माझी इच्छा आहे भेटायची. समजा मला तशी ऑपॉर्च्युनिटी मिळाली तर मी नक्कीच यांना भेटेल. आणि असे काही काही लोक आहेत ज्यांना मी भेटू नाही शकलो, जसं बाळासाहेब ठाकरे झाले, अटल बिहारी वाजपेयी, कारण मी खूप लहान होतो आणि तेव्हा हे सगळं नव्हतं. पण आता जसं आहे की मोहनजी भागवत आहे, गडकरी सर आहे,
देवेंद्र फडणवीस जे आहे, या लोकांना जर का मला कधी अपॉर्च्युनिटी मिळाली तर मी नक्कीच त्यांच्यासोबत एक पॉडकास्ट शूट करेल. त्यांना भेटून द्यायला मी मदतही करेन. बिलकुल बिलकुल, मग तर खूपच चांगलं राहील. आणि मी स्वतःला अगेन खूप लकी समजेल की तुम्ही मला हा वेळ दिला. सगळ्या लोकांना आम्हाला तुम्ही खूप मस्त गप्पा केल्या, गोष्टी केल्या आणि स्टोरी तुमची सांगितली. तुम्ही चांगल्या कामासाठी हे सर्व गोष्टी करत असल्यामुळे याच्या मागे मी निश्चितपणे उभा राहील, निश्चितपणे उभा राहील. बिलकुल असेच आशीर्वाद तुम्ही आम्हाला द्या. आणि मी सगळ्या युथला सांगेल आणि सगळ्या व्ह्युअर्सला सांगेल की प्लीज हा पॉडकास्ट पूर्ण बघा आणि सगळ्यांपर्यंत पोहोचवा आणि सगळ्यांना शेअर करा, कारण की आज ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे आपल्यासाठी, नागपूरच नाही तर पूर्ण देशभरासाठी, महाराष्ट्रासाठी. आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच सगळ्या आम्हाला सपोर्ट करत राहा. धन्यवाद.